हे सगळं खरं आहे. ते मॅनेजर खरंच असं म्हणाले की माझं काम होईल. माझं काम झालंय म्हणजे होणार आहे. तुम्ही सगळं नीट बघितलंय ना? मी व्यवस्थित विचारलंय त्यांना आणि जे काही डाऊट होते ना ते पण क्लिअर करून घेतले. पण तो माणूस विश्वासातला आहे ना? माझा एक जवळचा मित्र आहे वरद, त्यानेच माझी मदत केली. यार असा अर्धवट बोलून तिने झोप उडवली आहे माझी. म्हणजे आग्र्याचा पत्ता कट कायमचा? नाही नाही नाही, मी तसं नाही होऊ देणार. आज कुठे? अरे आज शनिवार, मकरंद काकांकडे चालले. मी जेव्हा जेव्हा तुमचं गाणं ऐकते ना मला असं वाटतं तुम्ही गाण्यासाठी जगता. तुमचा प्रत्येक श्वास गात असतो आणि तुमच्या हृदयातल्या प्रत्येक ठोक्यात ना एक ताल धरला जातो. या घरात एकतर गाणं असेल किंवा मी. मी वचन देतो यापुढे या घरात गाण्याची सूर ऐकू येणार नाही. पुन्हा जर असं घडलं तर मी नसेन या घरात, कदाचित या जगातही. तू वरद ना? हो. मी तन्मय, मी आग्र्याचा मेंबर आहे आणि तू किती मदत करतोयस हेही ऐकले. तुझे आणि ते जे मदत करतायत मला त्यांचं नाव नाही माहीत, दोघांचेही आभार खरंच. अरे माझे काय आभार मानतो, त्या सरदेसाई काकांमुळे तर सगळं झालं. हर्सुल ब्रँडचे तेच तर सर्वे सर्व आहेत, त्यांच्यामुळे तेवढं लवकर लोन सँक्शन होतंय आपलं. काय कोण तुम्ही? माझं ऐकून तुम्ही. अरे काय चाललंय काय साहेब? हे डायरेक्ट आताच शिरले होते. तुम्ही इथे? सॉरी. थांबा थांबा, तुम्ही उतरू नका, तुमचा फोन वाजतो, तो आधी घ्या. अरे तू आज रात्रीचा? आई पुण्याला गेली की काय? मला माहितीये ते इथे का आलेत. गरीबाकडनं पैसे घेत आहे. आता त्याला एवढं गणित शिकवलं त्या बदल्यात तो 1 रुपया फी म्हणून तर देऊ शकतो ना. हा सगळा व्यवहार असतो, माझ्या आईने शिकवलंय. माझी बायको असंच काहीतरी म्हणायची. बाय द वे मी तन्मय. आपली काही गणिताशी जुळत नाही, आमची दोस्ती गाण्याशी. माझी गाण्याशी अशी काही दोस्ती नाही पण ऐकायला आवडतं. काहीतरी समान आहे आपल्या दोघात. अरे तू ज्यांना बडवलं ना ती बुजगावणी होती, बुजगावणी. ती एवढीच जर अंगात रग असेल ना तर माझ्या बरोबर आखाड्यात उतर, मग दावतोच तुला. चला. उगाच छाती फुगवायची नाही, दम तेवढाच भरायचा जेवढी छाती आहे. गाठ मारली तर तोंडावर पडलायस, गाठी सोडल्या तर. पण आता हा एकटाच नाही, आणखीन दोघांचं दहन करायचंय. एक ती आरोही, तो तन्मय. त्यांना मी असा सोडणार नाही, आज त्यांचं पण दहन करणार. तन्मय आरोही. हा पोळी भाजी हवी आहे, तुमचा माणूस किती वेळात येईल पार्सल घेऊन? माफ करा, आम्ही होम डिलिव्हरी करत नाही. मग एवढ्या जाहिराती वाटताय, त्याच्यावर एवढा ठसठशीत मोठा नंबर लिहिलाय, तो कशासाठी? प्लीज तुम्ही वाद घालू नका. वाद? वाद मी घालतीये का तू घालतीयस? कसं बोलतीयस का? हॅलो हॅलो. अगं तन्मयला ना अर्जंटली पार्सल हवं होतं. नाही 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 ठीक आहे ठीक आहे. अगं पण त्यांनी अजून आणून दिलेला नाहीये ना. नाही नाही मी बघते, जर नाही कळवलं त्यांनी काही तर मी स्वतः फोन करते. कोण हवंय? मला फक्त डबे घ्यायचे होते, मग मी निघेन. कसले डबे? आमची खानावळ आहे ना, आग्रह खानावळ. नाशिक मध्ये फेमस खानावळ आहे. बोल ग, काय हवाय? कसा ओळखलास? हे बघ कसं आहे, घरी परत येताना जर घरून फोन आला तर समजायचं काहीतरी आणायचंय. बोल काय आणू, भाजी की दुसरं काही? फक्त भाजीच नाही, रात्रीचं सगळं जेवणच पार्सल आणायचंय. घेऊन येशील ना? अगं पण आईला बाहेरचं आवडत नाही ना. अरे मगाशी भाजी चिरताना आईचं बोटच कापलं. रे बापरे. नाही नाही एवढं काळजी करण्यासारखं काही नाहीये, मी तसं बँडेज केलंय. पण आता ती परत जेवण बनवायला गेली तर तिचं बँडेज भिजेल ना, जखम चिघळेल रे. नाही नाही मी घेऊन येतो बाहेरून. चालेल.
आलोच. दाजी मला बोलाव ना. मेवणे मी कधी आरडा ओरडा करतो का हो? नाही म्हणजे दाजी कधीच नाही. मी कधी ओरडतो मारतो? कधीच नाही दाजी. मी कोपऱ्यात बसून गप गुमान माझ्या मोबाईल वरती गेम खेळतो. हो दाजी. ही लोक माझ्या पायात पाय का घालतात कळत नाही मला. कोण लोक दाजी? गोथळा बाहेर काढी ना मी. कोणाचा? तुमचा. का दाजी? मेवणे मी तुमच्या सगळ्या गरजा पुरवतो. हो मग तुम्हाला माझं एक छोटस काम करता येत नाही? हो काल परवा आलेला तो दीड दमडीचा गवता एवढा पोरगा त्याचा बंदोबस्त तुम्हाला करता येऊ नये. कोणता पोरगा? कोणता पोरगा? यांना आता पोरगा पण आठवत नाही. त्या पोराचा बंदोबस्त झाला पाहिजे. स्वतःच्या पायावर तो नाशिक शहराच्या बाहेर गेला नाही पाहिजे नाहीतर तुमचं तंगड मोडीन. या कधीपासून वाट पाहतीये माझी की डब्याची? डब्याची आणि इकडे मी प्लेट घेते. दोनच आण ग. मला काही नकोय. या तीन तीन आण. तुला का नको? नकोय. काय झालं तुझ्या बोटाला? काही नाही रे कापलंय थोडस. काही विशेष काही नाही. काही प्लीज काळजी घेत जा. हो रे बाबा काय एवढं. बर तू दूध घेतलंस का? नाही घेतलंय. घेणार. बर झालं आपण तिघही जेवायला बसूया. बस बस. आणि नाही मला तू बस आधी. तू बस. जेवायला नको. मी हात धुणार. या या. तन्मय इथून पुढे आग्रहामध्ये तुम्हाला काहीही मिळणार नाही. कशात मस्करी करताय माझी? नाही मस्करी करत नाहीये मी. नका येत जाऊ इथून पुढे. इथे काय झाले कळेल का? कळेल ना घरी गेल्यावर कळेल. तुम्ही आग्रहावर कुणाला असं नाही म्हणत नाही पण आज माझा नाईलाज आहे. काही चुकलं असेल तर सांगा. तन्मय इथून पुढे आग्रहावर नाही आला तर खूप बरं होईल. प्लीज. मम्मी अँड डॅडी आर लव्ह तुम्ही काय मम्मी अँड डॅडी आर लव्ह यू. तर मी डॉक्टरकडे गेली. डॉक्टर बोलले की बाळाचं डोकं जे आहे ते खाली आलं आहे तर तुम्ही एक काम करा आत्ता ॲडमिट व्हा. विशान मला बोलत होते की हो ॲडमिट आपला बेबी येऊन जाईल 2 तास. मी बोलली अरे घरी फिश बनते त्याचा बरं झाला माणूस तिथेच भेटलास मला. ती वर्षा आहे ना ती खूप भयानक आहे रे. झपाटलंय तिला भूताने. काल मी एकटी होते ना तर घरी आली अरे ती. मी इतकी घाबरले. तू एक काम कर तू ना त्यांना सांग तिला एकटीला इथे पाठवतच जाऊ नका. ही आपल्या जमीन जुमल्याची कागदपत्र आहेत. यातली काही इस्टेट गहाण ठेवून पैसा उभा करता येतोय का बघ. तुम्हाला पैसाच पाहिजे ना. किती पाहिजे? मी करतो बंदोबस्त. फक्त एकच आट आहे आपली. हे जे काही गहाण ठेवायचं ना ते माझ्याकडे घ्या. अजून काही होकार आला नाही ना सावंतरावांकडनं? नाव घर ऑफिस या पलीकडे माणूस म्हणून मी ओळखायला हवा ना समोरच्या माणसाला. बट डोंट वरी मी नीट विचार करून लवकरच निर्णय घेईन. मोहिते पाटलांशी सोयरी करायची एवढा का त्यात विचार करायचा? जशी काय मोठी राजकन्याच लागून गेली ही. किती छान तयार होऊन येते मी तुझ्यासाठी. पण जी गोष्ट मिळवण्यासाठी तुझे हे सगळे प्रयत्न चालू आहेत ती गोष्ट जर तुला मिळणारच नसेल तर काय उपयोग? मला तुला काहीतरी विचारायचं. प्लीज इथे येत जाऊ नकोस. इथे एखाद्या गोष्टीने जर आपल्याला त्रास होणार असेल तर आपण नाही करत ना ती गोष्ट. मी येते. मीरा मंगळसूत्र